तर नमस्कार मंडळी, आज आणलेले गेमिंग लॅपटॉप एक नंबर घोडे आणलेले बघा, 2 घोडे आणलेले एकदम जबरदस्त. हा Ryzen 5 मध्ये, हा i7 मध्ये. बघा आता कॉन्फिगरेशन सांगतो. सगळ्यात पहिले बघा, ज्यांना पण गेमिंग लॅपटॉप घ्यायचे त्यांना गुरुकृष्ण कॉम्प्युटर जळगावला नाशिकला भेट द्या. आपल्याकडे गेमिंग लॅपटॉप पण एकदम कडक कंडिशन मध्ये राहतात. आणि तुम्हाला माहिती आहे, जे आपले फॉलोअर्स असेल त्यांना माहिती आहे गेमिंग लॅपटॉप आले का लगेच बुक झाले. तर आता बघा हे लॅपटॉप आलेले आहे. हा Ryzen 5 मध्ये 8GB रॅम, 512GB SSD, 1650 ग्राफिक्स कार्ड आहे. नंतर हा i7 8th जनरेशन, दोघं पण H सिरीज मध्ये. याला पण 16GB रॅम आहे, 256GB SSD आहे आणि ओरिजिनल चार्जर आहे. कोणतंही काम न केलेले, सगळं ओरिजिनल आहे. बॅटरी पासून तर सगळं ओरिजिनल आहे. तर लवकर घ्यायचं असेल आपल्या गुरुकृष्ण कॉम्प्युटर जळगाव आणि नाशिकला व्हिजिट करा.